भेंड्याचं रायतं करतीये। आमगेल रेसिपी असा। भेंडी कशी कापायची तेही दाखवायला पाहिजे। परफेक्ट कट झालं ना तरच हे रायतं छान होतं आणि लवकर होतं। ह्याचं जे शेवट आहे तेही आपल्याला घ्यायचं आहे, टाकायचं नाही। आमगेल रेसिपी भेंड्या रायते कसं करायचं तुमच्यावर शेअर करणार आहे। तसं बघायला गेलं तर ही साईड डिश आहे, म्हणजे भाजी पाहिजे, पण ही साईड डिश इतकी टेस्टी होते की तुम्ही साईड डिशवरतीच हल्ला बोल करा। कसं करायचं चला बघूया। इतकं पातळ हे कापून घ्यायला पाहिजे। चाकू जो आहे तो धारेरी हवा। जर विळीवर कापत असाल तर मग आणि इझिली होईल। हा पदार्थ करायला सोपा आहे, पण करताना नीट नेटका केला पाहिजे, म्हणजे चॉपिंग तर छान व्हायलाच पाहिजे आणि अगदी तसंच ह्याचं फ्राय पण परफेक्ट व्हायला पाहिजे। कसं करायचं दाखवते। इथं कढई घेतलेली आहे मी। पहिला आपल्याला तेल घालायचं आहे। तेल चांगलं गरम होऊ दे। भेंडीची भाजी असो किंवा भेंडीचा कोणताही पदार्थ असो, करताना नेहमी काय करायचं, समजा उद्या सकाळी आपल्याला करायचं तर रात्रीच भेंडी स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्यामध्ये रोल करून ठेवून टाकायची, म्हणजे बऱ्यापैकी पाणी जातं आणि कोरडी होते भेंडी। कापताना चिकट लागत नाही, भाजी सुद्धा चिकट होत नाही आणि त्याला तार सुटते ना तीही सुटत नाही। ह्याला तर तसं केलंच पाहिजे, कारण तार सुटली तर भेंडी भाजायला आणि जास्त टाइम लागतो। म्हणून हे परफेक्ट आपण पुसून वगैरे छान स्वच्छ सुकी कोरडी करून घ्यायची भेंडी। आता इथं बघा मी भेंडी पहिलाच अशी छान चिरून ठेवलेली आहे। ही आपण कढईमध्ये घालूया। आता ही जी भेंडी आहे कढईत टाकल्याबरोबर छान आजूबाजूला पसरवून ठेवायची आणि त्याला ना सारखं हलवायचं नाही, तसंच त्याला सेटल व्हायला द्यायचं। मीडियम टू स्लो ह्या फ्लेमवरती आपल्याला ही भेंडी परतवायची आहे। एक साईड छान भाजली गेली की मग आपण ह्याला पलटी मारूया, म्हणजे लवकर भाजली जाते आणि जसा आपल्याला कुरकुरीतपणा हवा आहे तसा मिळतो। आता इथं बघा भेंडी अगदी बऱ्यापैकी सेटल झालेली आहे। आता आपण हळूवार त्याला मिक्स करू, म्हणजे ही तार जी आहे ती सुटत नाही। आणि आता परत असं सेट करून न हलवता व्यवस्थित ठेवून देऊ। हे छान आता बघा तार सुटत नाही आहे अजिबात आणि कुरकुरीत होत आहेत आपली भेंडी। अगदी स्लो फ्लेमवरतीच ठेवायचं आपल्याला। हा आता भेंड्याचं रायतं म्हणजे भेंडी फ्राय होत आहेत त्याच्याबरोबर एक चटणी सर्व करायची असते, ती कशी करायची चला बघूया। हां आता इथं अर्धी वाटी आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, ओलं खोबरं। नंतर ह्याच्यामध्ये मस्तपैकी हिरवी मिरची, जवळपास एक 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, चिंच किंवा चिंचेचा खोळ 1 चमचाभर, चवीपुरता मीठ आणि हे मिक्सरमध्ये चटणीसारखं वाटून घ्यायचं आहे। ही भेंडी कशी आकसून आलेली आहे, अजूनही मीडियम गॅसवरती आपल्याला कुरकुरीत फ्राय करून घ्यायचं आहे, कुरकुरीत। मीठ घालायचं नाही। आता इथं बघा बऱ्यापैकी होत आलेलं आहे। अगदी सिम गॅसवर केल्यामुळे अजिबात करपलेलं नाही आहे। जर तुम्ही मोठा गॅस ठेवला आणि सारखं हलवलं की मग ते करपतंच, म्हणून काय करायचं असं पसरवून ठेवायचं आणि अगदी लो फ्लेमवरती भाजत राहायचं। अजून एक 2 मिनटं लागतील। आता इथं बघा आपली भेंडी जी आहे ती छान कुरकुरीत भाजली गेलेली आहे। तर ही आपण अशी टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे तेल जे आहे ते सगळं निथळून जाईल। आता ही जी चटणी आहे ही आपण काढून घेऊया। भेंड्याच्या रायत्याची चटणी रेडी आहे। भेंडी कुरकुरीत फ्राय करून रेडी आहे। आता फक्त सर्व कसं करायचं ते दाखवते। बाउलमध्ये अशी चटणी वाढायची जेवताना आणि वरून ही भेंडी अशी पसरून द्यायची। ह्याला मीठ लावलेलं नाही आहे, त्यामुळे चटणीत मीठ परफेक्टच पाहिजे।
बास. भेंड्या रायते रेडी असा. अगदी सोपी रेसिपी आहे, साईड डिश आहे, पण टेस्टला खूप छान लागते. ही कशी खायची ते तुम्हाला दाखवते. असं मस्तपैकी चटणी घ्यायची, त्यात ही भेंडी घ्यायची आणि भेंड्याचं रायतं. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मस्तपैकी वरण भात तूप घालून त्याच्याबरोबर हे भेंड्याचं रायतं खा, अप्रतिम लागतं. ज्या दिवशी तुम्हाला वाटतं की साधं काहीतरी खायचं आहे त्यावेळेला ही रेसिपी नक्की करून बघा. खूप टेस्टी होते, खूप सटल टेस्ट आहे. आणि आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मास्टर रेसिपीज.